हॅलो, माय नेम इज राज बर्गे. आय एम को फाउंडर डिरेक्टर ऑफ राज कम्प्युटर एज्युकेशन. बेसिकली आपण ना आज वर्ड मध्ये हे चार पाच गोष्टी करणार आहे. पहिलं जे करणार आहे आपण ते हेडर फुटर बघणार आहे. जे दुसरं आपण करणार आहे याच्यामध्ये ते लिंक म्हणजे हायपर लिंक क्रिएट करणार आहे. जे तिसरं क्रिएट करणार आहे ते ड्रॉप कॅप क्रिएट करणार आहे. जे चौथं क्रिएट करणार आहे ते इक्वेशन्स टाकणार आहे. जे पाचवं क्रिएट करणार आहे ते सिम्बॉल्स टाकणार आहे. आणि सहावं मध्ये आपण एक साईन करणार आहे, डिजिटल सिग्नेचर करणार आहे. SIGN साईन करणार आहे. मग आता हे सगळं कसं प्रोसेस होणार तर ते तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा. हे का पहिली गोष्ट म्हणजे मी इथं आलो, इथं वर्ड नावाची गोष्ट टाकली आणि वर्ड ओपन केलं. माझ्याकडे वर्ड मायक्रोसॉफ्ट 10 अशी गोष्ट सुरू झाली. आता हे सुरू झाल्यानंतर मला इथे हा जो वरचा पार्ट आहे ना, हा त्याला आपण हेडर म्हणतो. आणि खाली आल्यानंतर हा जो खालचा पार्ट आहे ना, हा एवढा त्याला फुटर म्हणतो. आता मला तो कंपनीमध्ये काय करायचं असतं, त्याच्यामध्ये काही गोष्टी टाकायच्या असतात. म्हणजे साधारण हा एवढा पार्ट ह्याच्यावरती असतो, एवढा. ठीक आहे. बरं, आता तो कसा करणार, तर मी इथं इन्सर्ट मध्ये जातो. आणि इथं बघा ऑप्शन आहे हेडर आणि फुटर. हेडर वरती असतं, फुटर खालती असतं. मी हेडरला इकडे आलो आणि क्लिक केलं. ते क्लिक करताना इथं तीन, एक दोन तीन, तीन वाला हेडर फुटर घेतलं. त्याला क्लिक केलं. मी इथं जिथं पहिला ठिकाण आहे ना, तर तुम्हाला मागच्या वेळेला मी इमेज टाकायला शिकवली. तर मी पिक्चर मध्ये जातो आणि माझ्या इथे जो सिम्बॉल अवेलेबल आहे असा छोटासा लोगो सारखा, तो तिकडे टाकतो. म्हणजे मध्ये हा सेकंड जो पॅराग्राफ आहे तिथं मी माझ्या कंपनीचं नाव म्हणजे राज कम्प्युटर्स एज्युकेशन असं टाकतो. तिसरं जे आहे ना तिथं मी डेट टाकतो. मी कसे टाकतो, DAT, डेट मध्ये येतो आणि आजची डेट टाकतो. मग आपण बऱ्याच वेळा इकडे जर इन्सर्ट मध्ये आलो तर आपल्या इथे डेट टाइम म्हणून येतं. त्यात मी डेट टाइम टाकली. आज थर्सडे आहे, 24 नोव्हेंबर 2022 आहे. आणि आज ना काहीतरी देवीचा उपवास पण पोरांचा चालू आहे. ठीक आहे, तर ते सगळं मी टाकून दिलं. आता इकडे नंतर मी हा जो फॉन्ट आहे, हा फॉन्ट हा राज कम्प्युटर्स, तेवढाच गोष्ट मी इथं इथे येऊन इथं सिलेक्ट केला कीबोर्डनी आणि त्याला मोठा करायचा प्रयत्न केला. त्याला मोठा केला, तो मोठा होतो. बरोबर. पण माझी डेट नीट नाही आली. मग मी काय करतो, शॉर्टकट मध्ये लिहितो. थर्स्टचं असं लिहितो आणि नोव्हेंबरचं असं फक्त NOV लिहितो. बरोबर आहे, क्लिअर. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला परत राईट साईडला अलाईन पण करू शकता, थोडंसं सरकून वगैरे करू शकता. ठीक आहे. बरं, आता जे मला तुम्हाला सांगायचं याच्यामध्ये खालच्या पार्टमध्ये जायचंय. पण त्याच्या पहिले मी काय करतो, ह्या सगळ्याला सिलेक्ट करतो आणि सांगतो इन्सर्ट मध्ये जा. नाही, इन्सर्ट मध्ये नाही, होम मध्ये जा. आणि होम मध्ये बघा इथं खाली आपल्याला बऱ्याच बॉर्डर दिसतात. मी सांगितलं हे जे दिसतंय याच्या खालच्या साईडला, या साईडला लाईन यायला पाहिजे. मी सांगतो बॉटम बॉर्डर. खालून एक, अरे रे, बॉटम बॉर्डर नाही आलं, चुकलं माझं, हे काहीतरी वेगळंच झालं. खाली आलो, इथं मी सांगतो बॉटम साईडची बॉर्डर, ही बॉटम बॉर्डर यायला पाहिजे. आली का? नाही नाही, हे सगळं सिलेक्ट झालं. चुकतंय माझं काहीतरी. बरं, मी खाली आलो इकडे आणि परत त्याला सांगितलं इथं बॉटम साईडला बॉर्डर क्रिएट केली. हा इथं बघा छोटी बॉर्डर आली. इथून मला जम्प करायचं असेल तर मी इथे डिझाईन मध्ये परत आलो ना, तर मला काही या गोष्टी भेटतात. बघा इथं मी सांगतो गो टू फुटर. इथं बघा गो टू फुटर आहे. बरोबर आहे, हेडर मध्ये आहे, पण मी गो टू फुटर म्हटलं तर मी खाली जातो डायरेक्टली. खाली आलो, मग मी इथं माझ्या वेबसाईटचं नाव सांगतो. मी सांगतो www.rajcomputers.co.in हे माझ्या वेबसाईटचं नाव आहे. आणि तुम्ही सांगतो माझ्या फाईलचं नाव काय, तर इथं बघा, इथं आल्यानंतर कुठेतरी फाईलचं नाव तो सांगतो. फाईलचं नाव दिसतं का इथं कुठं? नाही. इथं कुठं दिसतंय का? हे नाही दिसतंय इथं. मी इथं फाईलच्या पार्टमध्ये आलो, इथं फाईल नेम असं शोधायचा प्रयत्न केला, तिथं फाईलचं नाव आलं. फाईलचं नाव आपल्यामुळे नाही घेतो. मी टॅब टाकलं. आता मला पेजेस पाहिजे, तर इथं बघा पेजेस कसं लिहिणार, खूप बारकाईने बघा. मी इथं क्विक पार्ट मध्ये, इथं बघा क्विक पार्ट मध्ये आलो. क्विक पार्ट मध्ये आल्यानंतर फील्ड मध्ये गेलो. फील्ड मध्ये गेल्यानंतर दोन शब्द आहेत. पहिला शब्द आहे नंबर ऑफ पेजेस, इथं बघा. आणि दुसरं आहे नुसतं पेज. मी पहिलं नुसतं पेज घेतलं, ओके म्हटलं, स्पेस दिली आणि तिथं OF ऑफ इंग्लिश मधला ऑफ शब्द लिहिला. नंतर परत तिथंच गेलो, क्विक पार्ट मध्ये परत फील्ड मध्ये गेलो. आणि त्याच्यावरती जे मगाचं पेजचं जे ऑप्शन होतं, म्हणजे काय, नंबर ऑफ पेजेस, हे ते घेतलं. तर तो मला 1 of 1 सांगतो. बरं, इथं पण मी तसंच करतो. मी पण इथं याला सिलेक्ट करतो आणि परत होमला येतो आणि सांगतो आता ह्याच्यावरती एक लाईन ड्रॉ करा. आता तुम्ही जर बारकाईने ऑब्झर्व केलं आणि मी आता हा हेडर फुटर एरिया सोडून दिला, हा मधला व्हाईट एरिया आहे त्याला डबल क्लिक केलं आणि त्याच्या आतमध्ये आलो. तर इथं बघा प्रत्येक पानावरती वरती हेडिंग आलं, खाली फुटर आलं. हे खाली, याच्या इथं खाली फुटर आलं इकडे या साईडला.
आता हे सगळं प्रोसेस केल्यानंतर मला अजून एक पेज हवंय. मग मी इथे इन्सर्ट मध्ये आलो आणि इन्सर्ट मध्ये काय सांगितलं मला इथं आल्यानंतर, मी तुम्हाला एक ब्लँक पेज टाकणार आहे. मी सांगितलं इथं एक ब्लँक पेज टाका. तिथे अजून एक पेज आलं. मात्र तिथं काउंट बदलला 1 of 2 असं सांगतो तो. बरं, आता मला पहिल्या पानावरती मी परत वरती आलो आणि ती सांगितलं मला तिथं लिंक टाकायची, म्हणून तिथं मी क्लिक केलं. त्या इन्सर्ट मेनूवरती इथं बघा शेवटचं ऑप्शन आहे हायपर लिंक. नाही, इथं ऑप्शन काय आहे तर लिंक म्हणून आलं का इथं कुठं? इन्सर्ट लिंक नाही, लक्षात नाही आलं माझ्या कुठं. मी काय करतो, कंट्रोल के करतो तिथं. तर त्याने हायपर लिंक म्हणून मला विचारलं. त्याच्यानंतर जी काही शेवटची डॉक्युमेंट असेल, समजा माझ्याकडे इथं काहीतरी एक एक्सेलची बॅच आहे, तिला मी क्लिक केलं तर तिथे एक लिंक आली मला. तिचा फायदा काय, जर मी त्या लिंकवरती आलो आणि क्लिक केलं कंट्रोल के दाबून, तर ती डायरेक्टली फाईल बघा, ती डायरेक्टली ती फाईल ओपन होते अशी. तुम्हाला येस करतो का, सगळी फाईल ओपन झाली. परत बघू, या लिंकवरती आलो, कंट्रोल की दाबली आणि क्लिक केलं तर ती डायरेक्टली ती फाईल ओपन होती. 2 सेकंद लागतात, ती फाईल तिथं ओपन होती. दुसरं मला तुम्हाला याच्यामध्ये काय दाखवायचं होतं, मला असं वाटतं की दुसरं आपण जे बोललो ते हायपरलिंक ड्रॉप कॅप बोललो. मला पॅराग्राफ लागेल, मग आपण पॅराग्राफ कुठे आणतो, आपण इंटरनेटवरती जातो इकडे आणि तिथं लॉरेल इस्सम, लॉरेल इप्सम मला वाटतं ना, LOR लॉरेल इस्सम, इप्सम आहे त्या साईटला जातो. त्याच्यामधनं एक पॅराग्राफ आपण कॉपी करतो नेहमी, म्हणजे आपल्याला जास्त वेळ नको वाया जायला टायपिंगचा, म्हणून मी तिथं पहिला पॅराग्राफ टाकला, एंटर प्रेस केला, खाली पॅराग्राफ टाकला. आता मला असं वाटलं की याच्यामध्ये काहीतरी फॉन्ट वगैरे मोठा व्हावा, मग इथं क्लिक केलं. बरोबर आहे, इथं ड्रॉप कॅप मध्ये आलो आणि ड्रॉप कॅप मध्ये सांगितलं मला ड्रॉप कॅप मध्ये ही गोष्ट मोठी करा. इथं ड्रॉप कॅपला क्लिक केलं, एल शेप माझा मोठा झाला. परत मी इकडे आलो, मी परत ड्रॉप कॅप मध्ये आलो आणि सांगितलं इन मार्जिन करा. तर जेव्हा मी हे ड्रॉप कॅप केलं, हे माझ्या पॅराग्राफच्या आतमध्ये आलं, हे पॅराग्राफच्या बाहेर आलं. बरोबर आहे, याच्यामध्ये अजून एक गोष्ट करता येते, ती म्हणजे समजा आपल्याकडे हा पॅराग्राफ असेल, मला असं वाटलं हा 2 हिस्स्यामध्ये असावा, तर मी सिलेक्ट करतो हा पॅराग्राफ. बरोबर आहे, आणि इथं ड्रॉप कॅप मध्ये आल्यानंतर इथं मार्जिन ड्रॉप नाही, हे झालेलं आहे सगळं. तर कन्वर्ट कॉलम्स टू कॉलम्स, कॉलम्स असं ऑप्शन कुठे दिसतंय का? नाही, पेज लेआउट मध्ये मला असं वाटतं ऑप्शन आहे ते. हा, इथं कॉलम्स ऑप्शन आहे बघा, इथं कॉलम्स म्हणून. त्यामुळे मी तिथे सांगितलं मोर कॉलम्स मध्ये आलो, सांगितलं मला तिथे 2 कॉलम पाहिजेत, प्रत्येक कॉलमच्या मध्ये लाईन पाहिजे. ओके केलं, इथं बघा 2 कॉलम बनतात. दोन्ही कॉलम सेम दिसायचे असतील, तुम्ही काय केलं इथं ऍडजस्टमेंट मध्ये आलो, इथं काय सांगितलं जस्टिफाय केलं, दोन्ही साईडनी सेम दिसतं. जागा जास्त सोडायची असेल तर मी इकडे आल्यानंतर सांगितलं तर दीड दीड स्पेसिंग टाका. याच्यामध्ये परत तुम्हाला तो इफेक्ट हवा असेल तर क्लिक करायचा, परत इन्सर्ट मध्ये यायचं. इन्सर्ट मध्ये आपण आल्यानंतर काय सांगितलं ड्रॉप कॅप, मी परत पहिली पद्धत घेतली बघा, तो त्या पॅराग्राफ मध्ये आलं. तुम्ही बरंच बारकाईने बघितलं असतं तर जे आपले मॅगझिन असतात त्याच्यामध्ये असं अक्षर बघा, पहिलं अक्षर मोठं असतं, याला ड्रॉप कॅप असं म्हटलं. कॉलम्स क्रिएट केले. आता पुढे काय करायचंय मला, इथं मी खाली आलो, परत मी थोडंसं खाली आलं, इथं खाली क्लिक केलं. मी इथं इक्वेशन मध्ये आलो बघा, इथं गणिती पद्धतीने इक्वेशन येतात. जर तुमचं इलेक्ट्रॉनिक्सचं किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही याला क्लिक केलं तर इथं तो फॉर्म्युला येतो. हा फॉर्म्युला तुम्हाला पण बनवता येतो. कसं बनवतात, मी खालच्या पाण्यावरती आलो, थोडंसं तिकडे जागा बसली नाही म्हणून खाली आलो, इन्सर्ट मध्ये आलो, इन्सर्ट मध्ये परत फॉर्म्युला मध्ये आलो. आता मात्र मी सांगितलं इन्सर्ट न्यू इक्वेशन, इथं बघा हे न्यू इक्वेशन कसे आलो, याला क्लिक केलं. इथं फॉर्म्युला सांगण्याच्या पहिले मी काय केलं तर वरती आलो, इथं बघा 1/2 आहे, म्हणजे वरती आणि खालती. त्यातल्या वरच्या चौकोनमध्ये बघा हलकी हाताने क्लिक केलं, तिथे सांगितलं तिथं A+B असा फॉर्म्युला होता. मग खाली आलो, मग तिथं सांगितलं रूट पाहिजे मला, मी इथं आलो, रूटचा सिम्बॉल घेतला. मग तिकडे सांगितलं परत तिथं सायंटिफिक काहीतरी सांगायचं होतं, म्हणून मी सांगितलं इथं कॉस्टची व्हॅल्यू सांगितली, कॉस्टची व्हॅल्यू माझी 30ची आली. याच्या पुढे आलो मी, इथं पुढे आलो, इथे आलो, थोडंसं पुढे आल्यानंतर इथे आलो, येते का नाही, इथे आलो, एक्स टाकलं. आता मी परत तिथे गेल्यानंतर परत त्या फॉर्म्युला कॅल्क्युलेशन मध्ये गेलो, डिझाईन मध्ये गेलो, की मला परत एखादा मॅट्रिक्स वगैरे टाकता येतो. तुम्हाला पाहिजे तसं मॅट्रिक्स टाकू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये परत व्हॅल्यू टाकू शकता आणि सगळं फॉर्म्युलाज तुम्ही दाखवू शकता. तिसरी महत्वाची, शेवटची महत्वाची गोष्ट म्हणजे असं की मी तुम्हाला तिकडे हे करायला सांगितलेलं, ओम्स लिहायला सांगितलं. मग समजा मी सांगितलं माझं करंट 3 ओम्स आहेत, 30 लिहिलं, स्पेस दिली आणि नंतर इन्सर्ट मध्ये गेलो आणि शेवटचा ऑप्शन बघा सिम्बॉल म्हणून दिसतंय, इथं वेगळे वेगळे सिम्बॉल, म्हणजे इथं बघा ओमचं सिम्बॉल आलेलं आहे. हा ओम मधला, श्री गणेश मधला ओम नाही, आपला ओम्स हे इलेक्ट्रॉनिक युनिट आहे, त्याच्याप्रमाणे हे आलं. तुम्हाला श्री गणेश मधला ओम पण इथं आणता येतो. मी याला क्लिक केलं,
सांगितलं मोर सिम्बॉल, इथं बघा खाली आल्यानंतर मोर सिम्बॉल मध्ये आलो. त्याला क्लिक केल्यानंतर इथं जर मी इथं आलो परत आणि इथं सांगितलं की मला इथं वेबटिंग्स पाहिजे, वेबटिंग्स किंवा विंडिंग्स पाहिजे, तर तिथं बरेचसे सिम्बॉल दिसतात. आणि मला असं वाटतं ह्या विंडिंग्स मध्ये कुठेतरी ओम आहे. स्माइलच्या खाली आहे का? हा इथं बघा ओम आला. मी याला इन्सर्ट म्हटलं तर तिकडे माझा ओमचा सिम्बॉल आला. मी ह्या दोघांना थोडं मोठं करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. तुम्हाला बघा ते ओम सिम्बॉल दिसेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तो नंतर भगव्या कलर मध्ये पण टाकू शकता. तुम्ही ते करू शकता. त्याचा फॉन्ट अजून मोठा तुम्ही करू शकता. इकडे आलो आणि परत त्याचा फॉन्टचा कलर बदलता येतो. समजलं? बरं. पण मला हे दाखवायचं होतं, हे आपल्या एक्झाम मध्ये येतं किंवा हे इलेक्ट्रॉनिक युनिट आहे, हे आपलं असंच टाकून देतो. बरं, आता शेवटची गोष्ट मला असं वाटतं की याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायची आहे, सिग्नेचर कसं करायचं. ते इथे डिजिटल सिग्नेचर नावाची गोष्ट आहे. म्हणजे काय असतं, तुम्ही जर इकडे आलात, बरोबर आहे, ते इन्सर्ट मध्ये आलात. इन्सर्ट मध्ये काय सांगितलं मी इथं, इथं सांगितलं सिग्नेचर मध्ये इकडे आलो बघा. बरं, तिकडे सिग्नेचर मध्ये सांगितलं राज कम्प्युटर्स, बरोबर आहे. खाली सांगितलं कोण होतं सिग्नेचर करणारा, मी सांगितलं CEO. आणि माझा ईमेल ऍड्रेस गरज पडली तर टाकून दिला, rajbarge@hotmail.com. काही इन्स्ट्रक्शन पाहिजे तर देऊ शकता. ओके म्हटलं की तिथं बघा सिग्नेचर आली. मग या जिथं जिथं क्रॉस लिहिलं आहे तिथं मी नंतर पेननी हाताने सही करतो. बरं, हे तुम्हाला बेसिक्स मला तुम्हाला सांगायचं होतं. तुम्ही हे सगळं ट्राय आउट करा. मी तुम्हाला हा व्हिडिओची लिंक पाठवतो. थँक्यू.